नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वऱ्याचे घावणे आणि चटणी आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशी, त्याच्यात तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत वऱ्याचे घावणे आणि त्यासाठी लागणारं साहित्य हे वऱ्याचे तांदूळ आहे, हे संदेव मीठ आहे आणि चटणीसाठी लागणारं साहित्य खोबरं, मिरची, कोथिंबीर, जिरं आणि पाणी. चला मग आता आपण त्याची कृती बघू. वऱ्याचे तांदूळ स्वच्छ 2 वेळा धुवून घ्यायचे. हे आता धुवून घेतले आहेत 2 वेळा आणि आपण आता ते 2-3 तास भिजत ठेवायचे आणि भिजल्यानंतर त्याचे आपण घावणे करायचे. हे वऱ्याचे तांदूळ आपले भिजलेले आहेत, ते आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. छान बारीक वाटून घ्यायचे. आपले घावण्याचं पीठ बघा तयार आहे. इतकं पातळ ठेवायचं. त्यामध्ये आता आपण हे संदेव मीठ आहे ते घालूया, कोथिंबीर, मिरची आणि जिरं आणि हे आता व्यवस्थित एकजीव करूया. आपण गॅसवरती भिडं ठेवलं आहे, त्याला एक तूप लावून घेऊया. आणि हे मिश्रण केलं आहे ते व्यवस्थित वरखाली करून त्यात आपण तव्यावरती घालूया. हे आता जरा 5 मिनटं ठेवायचं. हा घावना बघा चारी बाजूनी उचलला गेला आहे. घावना तयार झाला. आपण आता दुसरा घावना घालून घेऊया. असा हा घावना चारी बाजूने उचलला गेला पाहिजे. हा बघा, हा बघा छान कुरकुरीत झालेला आहे. आपण आता चटणीची तयारी करूया. कोथिंबीर, हिरवी मिरची, खोबरं, जिरं, हे संदेव मीठ, हे घालून आपण वाटूया. आपले हे उपासाचे वऱ्याचे घावणे आणि चटणी तयार झालेली आहे. ही कृती जर आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करायला विसरू नका.